सर्वजण येतील, ठरलेलं आहे आणि सर्वांचं याबद्दल एकमत आहे. निवडणूक चांगली व्हावी, लोकशाही जगावी याच्याबद्दल दुमत असायचं कोणाचंही कारण असायचं. स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पारदर्शी होतील असं वाटतं तुम्हाला आज आयुक्तांची या भेट घेतल्यानंतर? यापूर्वीच्या निवडणुकांबद्दल गंभीर शंका देश पातळीवर उपस्थित करण्यात आलेल्या आहेत. मतदानाची टक्केवारी ज्या प्रकारे वाढली, बोगस मतदानाची नोंदणी ज्या प्रकारे झाली, त्यामुळे आमच्या मनामध्ये शंका आहेत, त्या आम्ही आज मांडणार आहोत आणि आम्ही आशा करू की लोकशाहीचं रक्षण होईल. लोकसभेच्या वेळेस मात्र तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला होता. विधानसभेत पराभव झाल्यानंतर तुम्ही यावर आक्षेप घेताय, निवडणूक आयोग सुद्धा म्हणतंय तशाच प्रकारे आणि सत्ताधारी पक्ष सुद्धा तसंच बोलतोय. ज्यावेळी चांगलं काम होईल त्यावेळेस आक्षेप घेण्याचा मुद्दा येणार नाही, ज्यावेळी पारदर्शकता राहील त्यावेळेस प्रश्न राहणार नाही. पण पारदर्शकता कुठेतरी धोक्यात येते. अशी ज्यावेळी परिस्थिती असेल त्यावेळी लोकशाही यंत्रणेच्या अंतर्गत जी मतं मांडायची आहेत त्या फोरमवर आम्ही ती मांडू. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीनिवास मनोज कुलकर्णी, झी मीडिया, मुंबई.